लॉकडाउन स्टोरी वन मानुष की ह्यूमैनिटी ट्रू स्टोरी ऑफ सुनीता। दिस इज अ ट्रू स्टोरी अबाउट सुनीता हु ड्यूरिंग कोरोना लॉकडाउन ऑल्सो शोज अ सेंस ऑफ ह्यूमैनिटी एंड गोज आउट ऑफ द वे टू कुक फॉर सीनियर सिटीजन्स सो दे डोंट स्टार्व। सैल्यूट टू द स्ट्रेंथ ऑफ दिस वुमन टू गो आउट ऑफ हर वे एंड डू थिंग्स फॉर अदर्स सो दे डोंट सफर। आई विल पोस्ट द इंग्लिश ट्रांसलेशन सून बट राइट नाउ आई एम नरेटिंग द स्टोरी इन मराठी। सुनीता आज घाईघाईने रस्त्यापलीकडच्या वसुंधरा टॉवर्सकडे धावपळत जात होती। आज तिला उठायला थोडा उशीर झालेला। रस्ता क्रॉस करून केमिस्टकडे तिने पटकन आयबीप्रोफेन विकत घेतली। निनादने आश्चर्यचकित होऊन तिला विचारलं, अगं लॉकडाऊन ना, मग तू कशी काय बाहेर? निनाद भाऊ काय करणार, समोरच्या आजी आजोबांकडे जेवण बनवायला जाते, तसा उशीर झालाय आज। पण बाहेर पोलीस आहेत ना, अलाउड नाहीये। सुनीताच्या चेहऱ्यावरती स्मित हास्य आलं। ती म्हणाली, मी सांगेन त्यांना आजी आजोबा एकटे आहेत, त्यांची मुलं दूर राहतात, लॉकडाऊनमुळे कोणीही येऊ शकत नाही। मी त्यांच्यासाठी नेहमीच दुपारचं आणि रात्रीचं जेवण करते, जर मी नाही गेले तर ते उपाशी राहतील, आणि त्याही उपर पोलिसांना जर खात्री करून घ्यायची असेल तर त्यांना घेऊन जाईन मी आजी आजोबांच्या घरी। अगं कबूल आहे, पण पोलिसांनी तुझं ऐकलं नाही तर, तुला पकडून जेलमध्ये टाकलं तर, उगाच कशाला रिस्क घेतेस? अरे पण तुम्ही पण तर बाहेर आहात ना निनाद भाऊ। अगं हो, पण मी इमर्जन्सी मेडिसिन घ्यायला आलो आहे, ते अलाउड आहे। बाकी साऱ्यांना रस्त्यावरती यायला पण बंदी आहे, कोरोनाची रिस्क आहे आणि इन्फेक्शन पसरते वेगाने आणि डेथ काउंट पण वाढतच चाललाय। असेल पण मी जाणार, मी नाही गेले ना तर आजी आजोबा जेवण न मिळाल्यामुळे भुकेने मरून जातील। औषधांसाठी केमिस्टकडे जातात, ते अलाउड आहे, गव्हर्नमेंटनी औषधं आणण्यासाठी लोकांना परवानगी दिली आहे, पण ही जी म्हातारी माणसं आहेत त्यांचा विचार कोण करणार सांगा ना। निनाद तिच्याकडे पाहत होता, विचार करत होता, या अशा परिस्थितीत पण किती हिंमत आहे हिच्याकडे, अख्ख्या जगाला पुरून उरेल इतकी। त्याला क्षणभर फ्रेड फॅक्टर मधला पोस्टमॅन फ्रेड आठवला, जो आपली कामे डिलिजंटली करायचा। तसंच अगदी सुनीताही या परिस्थितीत कोणाची डरता फक्त आपलं काम चोखपणे समोरच्याची काळजी करत पार पाडत होती। हे फ्रेडचंच व्यक्तिमत्व आहे। तो कसा मेल डिलिव्हरी करताना क्लायंटची जास्त काळजी करायचा, अगदी तशीच आमची ही सुनीता या आजी आजोबांसाठी कोरोनाच्या लॉकडाऊनमध्ये पण जेवण करायला जात होती। निनाद फणावर आला ते सुनीताच्या ताट आवाजाने, औषधांसाठी तुम्ही केमिस्टकडे जाता का? कारण त्याची गरज आहे, नाहीतर माणूस कोरोनाच्या आधीच दुसऱ्या आजाराने वरती जाईल। तसेच हे पण या आजी आजोबांची गरज आहे, ते 80 वर्षाचे आहेत, मी आता जाईन तेव्हा त्यांना चहा आणि थोडंसं खायला करून देईन। जसं डॉक्टरांचं कर्तव्य असतं ना कोणत्याही परिस्थितीत रुग्णाचे प्राण वाचवायचे, तसं हे माझं कर्तव्य आहे। कोरोनाच्या लॉकडाऊनमध्ये पण त्याने भूक राहू नये। केमिस्ट त्यांचा संवाद ऐकत होता, तो पटकन म्हणाला, और तुमको पैसे भी मिलते है ना, तो वो भी बोलो ना, कोई मुफ्त में खाना नहीं बनाता है। त्याच्याकडे पाहत हसत सुनीता म्हणाली, पैसे के लिए नहीं, इंसानियत के लिए जा रही हूँ। तुमने बात छेड़ी है तो तुमको बता दू, पिछले महीने से मुझे तनख्वाह भी नहीं मिली, दादाजी को बैंक जाके पेंशन के पैसे भी निकालने को नहीं मिल हुआ, ये लॉकडाउन के वजह से वो कहीं बाहर ही नहीं निकल पाए। मग निनादकडे पाहत ती म्हणाली, आयुष्यात काही गोष्टी माणुसकीसाठी केल्या जातात, त्याने वेगळंच समाधान मिळतं। तिच्याकडे पाहत निनादला सलाम ठोकावासा वाटला। अजून पण देशात माणसासाठी जीव देणारी माणसं पाहून अभिमान वाटला। तर आम्हाला नक्की सांगा तुम्हाला सुनीताची स्टोरी कशी वाटली, आणि आवडली तर लाईक्स द्या, कमेंट्समध्ये सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा।